Good morning. Good morning, student. So this is our third lecture for rotational dynamics. In a previous lecture, we discussed about a angular displacement, angular velocity, angular acceleration. Okay. In this lecture, we discuss about a centripetal force and centrifugal force. Okay. Circular motion, motion of a particle along the circumference of circle, angular displacement, angle traced by radius vector in a given time at the center of circle. Unit is radian. Then it has no dimensions. It is a vector quantity. The direction of angular displacement is according to right hand rule. If curved finger indicate the direction of a particle performing circular motion, then outstretched thumb indicate the direction of angular displacement. Okay. Then relation between arc length, radius and angular displacement. Right hand rule. Then angular velocity, rate of change of angular displacement is angular velocity. Its unit is radian per second. It has dimensions L0, M0, T raised to minus 1. It is also a vector quantity. The direction of angular velocity is same as to angular displacement according to right hand rule. Then angular acceleration, next physical quantity. The rate of change of angular velocity is the angular acceleration. It has unit radian per second square. Okay, dimensions T raised to minus 2. Then angular acceleration also vector quantity, and direction of angular acceleration is, if speed up, then same as to theta and omega. If speed down, then alpha is opposite to the theta and omega. Then uniform circular motion. Okay. So rotational dynamics मध्ये आपण टू पार्ट्स बघतोय. तुम्हाला ऑलरेडी सांगितलं, एक म्हणजे सर्क्युलर मोशन आणि दुसरा म्हणजे रोटेशनल मोशन. तर सर्क्युलर मोशन मध्ये दोन टाइप आहेत. आपण बघणार आहे रोटेशनल डायनामिक्स. रोटेशनल डायनामिक्स दिसतंय. पेन चेंज करूया आपण. रोटेशनल डायनामिक्स त्याचे दोन पार्ट, एक म्हणजे सर्क्युलर मोशन आणि दुसरा आहे रोटेशनल मोशन. सर्क्युलर मोशनचे परत दोन टाइप्स आपण बघणार आहे. एक म्हणजे यूसीएम आणि दुसरं म्हणजे नॉन यूसीएम. यूसीएम मध्ये पण आपल्याला बघायचंय हॉरिझॉन्टल सर्क्युलर मोशन, त्याच्यानंतर कोनिकल पेंडुलम, बँकिंग ऑफ रोड. ओके, हे कन्सेप्ट आपण स्टडी करणार आहे. आणि नॉन युनिफॉर्म सर्क्युलर मोशन मध्ये वर्टिकल सर्क्युलर मोशन. तर थोडक्यात आपण चॅप्टर कसा स्टडी करणार आहे हे तुम्हाला सांगितलं. रोटेशनल डायनामिक्स दोन पार्ट, एक सर्क्युलर एक रोटेशनल. सर्क्युलरचे परत दोन, युनिफॉर्म सर्क्युलर, नॉन युनिफॉर्म सर्क्युलर मोशन. आणि यूसीएम मध्ये आपण नंबर ऑफ ऍप्लिकेशन्स बघणार आहे आणि नॉन यूसीएम मध्ये एकच बघणार आहे, वर्टिकल सर्क्युलर मोशन. ओके, सो आता आपण आजच्या लेक्चरला युनिफॉर्म सर्क्युलर मोशन बघतोय. ऑलरेडी आपण याची डेफिनेशन काल बघितली. द मोशन ऑफ पार्टिकल अलोंग द सर्कम्फरन्स ऑफ सर्कल विथ कॉन्स्टंट स्पीड. वर्ड कुठला यूज केला आपण? स्पीड किंवा अँग्युलर व्हेलॉसिटी, दॅट इज ओमेगा. ओके, सो स्पीड म्हणजे मॅग्निट्यूड ऑफ व्हेलॉसिटी अँड ओमेगा हे जर दोन कॉन्स्टंट असतील तर त्या मोशनला म्हणायचं युनिफॉर्म सर्क्युलर मोशन. येते लक्षात? इफ मॅग्निट्यूड ऑफ व्हेलॉसिटी नॉट व्हेलॉसिटी, बघा जर तुम्ही वर्ड यूज केला व्हेलॉसिटी कॉन्स्टंट, सो दॅट इज not correct, because velocity in circular motion is continuously changes, because direction of velocity is always changes in a circular motion. Therefore velocity physical quantity is not constant in circular motion. मग कोण कॉन्स्टंट आहे? तर व्हेलॉसिटीचं मॅग्निट्यूड, त्याला आपण काय म्हणतो? स्पीड असं म्हणतो. ओके, किंवा अँग्युलर व्हेलॉसिटी, डायरेक्शन मॅग्निट्यूड त्याची कॉन्स्टंट राहते,
म्हणून त्याला म्हणायचं युनिफॉर्म सर्क्युलर मोशन. सो डेफिनेशन ऑफ युनिफॉर्म सर्क्युलर मोशन: when particle performing circular motion along the circumference of circle with constant speed or angular velocity is called as the uniform circular motion. Then त्यानंतर पिरियड अँड फ्रिक्वेन्सी. आता युनिफॉर्म सर्क्युलर मोशन जर स्टडी करत असो तर तुम्हाला ह्या दोन फिजिकल क्वांटिटी लागतात. कुठल्या? पिरियड. आणि सेकंड आहे फ्रिक्वेन्सी. व्हॉट इज पिरियड? टाइम टेकन बाय अ पार्टिकल टू कंप्लीट वन रिव्हॉल्युशन. किती? वन रिव्हॉल्युशन कंप्लीट करण्यासाठी लागणारा जो टाइम आहे, वन रिव्हॉल्युशन. टाइम रिक्वायर्ड टू कंप्लीट वन रिव्हॉल्युशन. ओके. when particle performing UCM then it is called as period of UCM. then period चं तुम्हाला युनिट सांगितले, सेकंड, मिनिट, आवर्स, मंथ, इयर एक्सेट्रा. then reciprocal of period is called as the frequency. number of revolutions completed by a particle performing UCM, कारण आपण हे UCM साठी बघतोय, येते लक्षात. so number of revolutions completed by a particle performing UCM is in a given time is called as the frequency. okay. so frequency is nothing but reciprocal of period. आपण n हे लेटर यूज करतो नंबर ऑफ टाइम इन्स्टेड ऑफ f. f च्या ऐवजी आपण कुठलं लेटर यूज करतोय? n. लक्षात ठेवा. सो n इज इक्वल टू 1/t. सो युनिट पण काय येणार आहे? पर सेकंड, पर मिनिट, पर आवर एक्सेट्रा. ओके. देन इट हॅज डायमेन्शन्स. याला दोघांना डायमेन्शन्स आहेत. याची डायमेन्शन्स काय येईल? t⁻1 आणि याची येईल t⁻⁻1. याला युनिट तुम्ही हर्ट्ज पण देऊ शकता. फ्रिक्वेन्सीला युनिट काय? याचा युनिट हर्ट्ज. पर सेकंडलाच आपण काय बोलतो? हर्ट्ज असं म्हणतो. ओके. देन centripetal force. So in the last lecture we discussed about that force, centripetal force. If we study the UCM then this force is necessary. Without centripetal force there is no uniform circular motion. तुम्हाला जर तुमची बॉडी मेंटेन करायची असेल विथ कॉन्स्टंट स्पीड न, तर तुम्हाला कंपल्सरी सेंट्रिपिटल फोर्स लागतो. सेंट्रिपिटल फोर्स काय करतो? कन्सिडर दिस ऑब्जेक्ट इज रिव्हॉल्विंग इन अ सर्क्युलर. centripetal force push that object towards the center, therefore this circular motion is possible. बघा, जर यानं सेंटर कडे ओढलं नाही तर हा ऑब्जेक्ट मे बी बाहेर जाईल. so there is no circular motion. so for maintain the circular motion the centripetal force is necessary. centripetal force काय करतो? त्या ऑब्जेक्टला ऑलवेज सेंटर कडे ओढतो. सेंटर कडे ओढल्यामुळे काय होतं? तर सर्क्युलर मोशन पॉसिबल आहे. So if there is no centripetal force then there is no UCM, युनिफॉर्म सर्क्युलर मोशन तुमचं मेंटेन होणार नाही. सो जर तुम्हाला युनिफॉर्म सर्क्युलर मोशन पाहिजे असेल, कंपल्सरी कुठला फोर्स पाहिजे? सेंट्रिपेटल फोर्स. आता सेंट्रिपेटल फोर्सचं जे नेचर आहे वेगवेगळ्या एक्झाम्पल मध्ये ते वेगवेगळं असणार आहे. जसं एक्झाम्पल येईल तसं तुम्हाला सांगितलं जाईल. ओके. सो इन UCM if there is one part of circle जरी असेल, so that is also a circular motion. त्याला पण आपण काय बोलतो? सर्क्युलर मोशन. मग हे जरी या पॉइंट पासून इथपर्यंत जर तुमचं स्पीड कॉन्स्टंट राहिलं तरी सुद्धा हा कुठला मोशन आहे? युनिफॉर्म सर्क्युलर मोशन. सो UCM साठी कुठला फोर्स लागतो? तर सेंट्रिपिटल फोर्स. सो व्हॉट इज सेंट्रिपिटल फोर्स? द फोर्स ऍक्टिंग ऑन ए पार्टिकल परफॉर्मिंग UCM along radius. ओके. हा कुठं असतो? अलॉंग रेडियस. आणि डायरेक्शन कुठं? टुवर्ड्स द सेंटर. सो टू वर्ड्स आर व्हेरी इम्पॉर्टंट. वन इज अलॉंग रेडियस अँड सेकंड इज टुवर्ड्स द सेंटर. सो दॅट इज द सेंट्रिपिटल फोर्स. ओके. देन सेंट्रिपिटल फोर्स तुम्हाला दिलंय डेफिनेशन. आणि परफॉर्मिंग UCM पाहिजे असेल तर हा अलॉंग रेडियस आणि टुवर्ड्स द सेंटर. देन देर आर सम प्रॉपर्टीज for a centripetal force. बघा कुठल्या प्रॉपर्टी? centripetal force is a real force. We know that there are two types of force in is imaginary or that is called as a pseudo force. Okay. So real force. This force is a real force. So that is applicable for a two bodies are in interaction. आता तुम्हाला माहिती आहे real force origin काय? When two bodies are interact with each other then that is due to real force or that is the origin of a real force. Okay. So centripetal force is real force. Then this force is necessary for maintaining UCM. तुम्हाला जर युनिफॉर्म सर्क्युलर मोशन मेंटेन करायचं असेल तर हा फोर्स लागतोच.
ओके. सेंट्रिपिटल फोर्स कुठे असणार आहे हा अलॉंग द रेडियस आणि डायरेक्शन कुठे आहे टुवर्ड्स द सेंटर ऑफ सर्कल. ओके. अँड व्हेरी इम्पॉर्टंट प्रॉपर्टी इज दिस फोर्स डज नॉट डू एनी वर्क. बघा हा कुठलाही वर्क करत नाही. खूप महत्वाचं आहे. तुम्हाला एमसीक्यू मध्ये क्वेश्चन विचारलं जातं. Force, centripetal force acting on a particle, then displacement is dash dash, then force is, then what is the work? So remember that the work due to centripetal force is always zero. किती असणार आहे work? Zero. Because that due to that force displacement is zero. Then the formula of centripetal force is mv square upon r. आता हा फॉर्म्युला कसा आला हे आपण बघणार आहे, पण हा फॉर्म्युला आहे. तुम्हाला जेव्हा सेंट्रिपिटल ऍक्सिलरेशन समजेल, सेंट्रिपिटल ऍक्सिलरेशन v स्क्वेअर अपॉन r ही व्हॅल्यू आहे. या व्हॅल्यू वरून तुम्ही F इज इक्वल टू मास इनटू ऍक्सिलरेशन. So m is the mass of particle performing circular motion and a is the acceleration. When particle performing circular motion, then this is a radial acceleration, or it is called as a centripetal acceleration, and its value is v square upon r. If we put this value in this equation, mv square upon r. So this is the value of centripetal force, FCP or FC, centripetal force. Okay, so centripetal force having magnitude mv square upon r. Okay, so डिटेल मध्ये आपण बघूया याची डायरेक्शन वगैरे. तर हा झाला सेंट्रिपिटल फोर्स. देन नेक्स्ट फोर्स आहे सेंट्रीफ्युगल फोर्स. कुठला फोर्स आहे नेक्स्ट फोर्स? सेंट्रीफ्युगल फोर्स. आता तुम्हाला एक कन्सेप्ट माहिती आहे, अकॉर्डिंग टू न्यूटन्स थर्ड लॉ, if there is any action then there is always reaction. तिथं काय असतं? रिएक्शन असतं. सो फोर्स डज नॉट एक्झिस्ट इन वन और विदाउट पेअर. फोर्स हा कधीच विदाउट पेअर येत नाही. फोर्स इज ऑलवेज एक्झिस्ट इन अ पेअर. जर सेंट्रिपिटल असणार तर तिथं कुठला फोर्स असणार आहे? सेंट्रीफ्युगल फोर्स. ओके, सो व्हॉट इज सेंट्रीफ्युगल फोर्स? सो दॅट इज इमॅजिनरी फोर्स. जर तुमचा सेंट्रिपिटल फोर्स हा रियल आहे तर सेंट्रीफ्युगल फोर्स कसा आहे तुमचा? इमॅजिनरी आहे और सुडो आहे. ओके, सो तुम्हाला माहिती आहे रियल फोर्स कशामध्ये येतो? एनर्शियल फ्रेम. व्हॉट इज एनर्शियल फ्रेम? बघा आता थोडं रिवाइज करावं लागेल तुम्हाला. एनर्शियल फ्रेम आणि नॉन एनर्शियल फ्रेम आठवते का? बघा एनर्शियल म्हणजे काय? एनर्शियल फ्रेम, सो दॅट फ्रेम इज फिक्स or moving with a constant speed with respect to a fixed frame of reference. So that is the inertial frame. In inertial frame, Newton's laws are obeyed, and in non-inertial frame, so that is accelerated motion. Non-inertial frame, Newton's laws are not obeyed. Okay, so this force is also exist in non-inertial frame of reference. हा कशामध्ये येणार आहे? Non-inertial frame of reference. Okay, so this force is necessary in order to explain the Newton's laws of motion in an accelerated. बघा इथं आलं वर्ड इनर्शियल फ्रेम, नॉन इनर्शियल फ्रेम हे वर्ड आहे. तर नॉन इनर्शियल फ्रेमलाच काय म्हणतात? ऍक्सिलरेटेड फ्रेम ऑफ रेफरन्स. म्हणजे जर न्यूटन्सचे लॉ तुम्हाला एक्सप्लेन करायचे असतील तर कुठं? नॉन इनर्शियल फ्रेम मध्ये. तर तुम्हाला हा सेंट्रीफ्युगल फोर्स कन्सिडर करायला लागतो इन्स्टेड ऑफ रियल फोर्स. ओके, then centrifugal force is acting along radius. जसा centripetal force हा along radius आहे. आपण बघितलं centripetal force कसा आहे? along radius towards the center. तसा हा centrifugal force along radiusच आहे. but कसा आहे हा? directed away from the center. Directed away from the center of the circle. म्हणजे सेंट्रिपिटल जर टुवर्ड्स द सेंटर आहे तर सेंट्रीफ्युगल कसा आहे? अवे फ्रॉम. FCF सेंट्रीफ्युगल फोर्स. FCP सेंट्रिपिटल टुवर्ड्स द सेंटर आणि FCF अवे फ्रॉम द सेंटर. क्लिअर? हा पण कुठं आहे? अलॉंग द रेडियसच आहे, पण कसा आहे तो? अवे फ्रॉम द सेंटर ऑफ सर्कल. सो दॅट इज द सेंट्रीफ्युगल फोर्स. क्लिअर? Centripetal force and centrifugal force. Then the magnitude of centripetal force and centrifugal force are same. Okay, magnitude same है.
If there is action and reaction, then magnitude is same, only direction is change. Direction काय असते? चेंज असते. Two forces exist in pair. Magnitude is same. आपण कपल मध्ये बघितलंय. कपल. सो त्याच्यामध्ये पण बघितलं की two forces acting on same body, but in two different points at a opposite direction. ओके, तसंच इथं पण आहे. त्याच बॉडीवरती फोर्स ऍक्ट होतोय का? तर सेंट्रिफ्युगल फोर्स हा त्याच बॉडीवरती ऍक्ट होत नाही, वेगवेगळ्या बॉडीवरती ऍक्ट होतो, म्हणून हा कॅन्सल होत नाही. ओके, लक्षात ठेवा. देन सेंट्रिफ्युगल फोर्स आणि सेंट्रिपिटल फोर्स, सेंट्रिपिटल फोर्स टुवर्ड्स द सेंटर and centrifugal force away from the center, but magnitude of both the forces are same, mv square upon r, only direction is change. बघा इकडं F is equal to mv square upon r, आणि आपण सेंट्रिपिटलला पण हीच मॅग्निट्यूड बघितली होती. ओके, सेंट्रिपिटलला मायनस साइन येतं, सेंट्रिफ्युगलला प्लस साइन येतं. हे का ते आपण बघणार आहोत. तर सेंट्रिपिटल फोर्स आणि सेंट्रिफ्युगल फोर्स. ओके, देन centrifugal force present in a rotating bodies or in a circular motion. सेंट्रिपिटल आणि सेंट्रिफ्युगल फोर्स सर्क्युलर मोशन साठी लागतात, म्हणून सेंट्रिपिटल आणि सेंट्रिफ्युगल फोर्स सर्क्युलर मोशन मध्ये येतात. ओके, आता आपण डिफरन्सच्या फॉर्म मध्ये बघतोय. हे बघा थोडस ब्लर दिसतंय. ओके, तर distinguish between centripetal. This question asked in number of time for board exam. Distinguish between centripetal force and centrifugal force. बघा आता मी सांगते, लक्ष द्या. सेंट्रिपिटल फोर्स इज अ रियल फोर्स. हा कसा फोर्स आहे? रियल फोर्स. इट इज एक्झर्टेड ऑन द बॉडी बाय ए एक्सटर्नल एजन्सीज. हा कशामुळे येतो? एक्सटर्नल एजन्सीज, म्हणजे बाहेरून आपण एक्सटर्नली फोर्स अप्लाय करतो, म्हणून हा कुठला फोर्स आहे? रियल फोर्स आहे आणि एक्सटर्नली अप्लाय केला जातो. आता बघा, नेचर ऑफ दिस फोर्स इज डिफरंट इन डिफरंट एक्झाम्पल्स. वेगवेगळे एक्झाम्पल जर बघितले आपण तर त्याच्यामध्ये हा फोर्स काय येतो? वेगवेगळा येतो. फॉर एक्झाम्पल, अर्थ इज रिव्हॉल्विंग अराउंड द सन. सनच्या साइडनं अर्थ जर फिरत असेल तर अर्थ आणि सन यांच्यामध्ये, हे एक्झाम्पल कशाचं आहे? सर्क्युलर मोशनचे. तर याच्यामध्ये कंपल्सरी कुठला फोर्स असणार आहे? सेंट्रिपिटल फोर्स. सो व्हॉट इज द नेचर ऑफ सेंट्रिपिटल फोर्स इन दिस एक्झाम्पल? सो दॅट एक्झाम्पल इज अ ग्रॅव्हिटेशनल फोर्स. बघा या ठिकाणी सेंट्रिपिटल फोर्स म्हणून कोण ऍक्ट झालंय? ग्रॅव्हिटेशनल फोर्स ऍक्ट ऍज अ सेंट्रिपिटल फोर्स. येते का लक्षात? सेंट्रिपिटल फोर्स. सो सेंट्रिपिटल फोर्स, that is when earth is revolving around the sun. So in this case the nature of centripetal force is a gravitational force. Okay, हे एक example झालं. दुसरं example, if we consider the object is tied to a string. एखादा ऑब्जेक्ट आपण स्ट्रिंगला बांधलाय. that string is revolved in a horizontal circle. जर तुम्ही सर्क्युलर मोशन मध्ये ही स्ट्रिंग जर रोटेट केली, सो टेन्शन क्रिएट इन दॅट स्ट्रिंग. या स्ट्रिंग मध्ये जे टेन्शन असणार आहे ते टेन्शन या स्ट्रिंगला सर्क्युलर मोशन मध्ये मूव्ह होण्यासाठी रिस्पॉन्सिबल आहे. सो दॅट टेन्शन इज नथिंग बट अ सेंट्रिपिटल फोर्स. व्हेन स्ट्रिंग इज टाइड टू ए वेट, एखाद्या वेटनं आपण ती स्ट्रिंग किंवा एखादं मास आपण त्या स्ट्रिंगला जर अटॅच केलं वन एंडला, अँड दॅट स्ट्रिंग इज रिव्हॉल्व्ड इन अ हॉरिझॉन्टल सर्कल. So in that string the tension is act as a centripetal force. मग या एक्झाम्पल मध्ये सेंट्रिपिटल फोर्सचं काम कोण करतोय? तर टेन्शन. ओके, हे झालं सेकंड एक्झाम्पल. देन थर्ड, नॉर्मल फोर्स. वेन ऑब्जेक्ट इज रिव्हॉल्व इन अ हॉरिझॉन्टल व्हील. जर एखादी हॉरिझॉन्टल व्हील असेल, त्याच्यामध्ये जर मोटरसायकलिस्ट रायडर
जर हॉरिझॉन्टल सर्क्युलर मोशन करत असेल तर त्या ठिकाणी नॉर्मल रिएक्शन बिटवीन द टायर्स अँड द सरफेस ऑफ दॅट वेल इज द सेंट्रिपिटल फोर्स. तर वेगवेगळ्या एक्झाम्पल मध्ये तुम्हाला सेंट्रिपिटल फोर्सचं नेचर वेगवेगळं दिसतं. फॉर एक्झाम्पल इलेक्ट्रॉन रिव्हॉल्विंग अराउंड द न्यूक्लियस. सो इन दॅट केस द सेंट्रिपिटल फोर्स इज नथिंग बट इलेक्ट्रोस्टॅटिक फोर्स. सो इलेक्ट्रोस्टॅटिक फोर्स या ठिकाणी तुमचं सेंट्रिपिटल फोर्स म्हणून ऍक्ट होईल. सो जर तुम्ही वेगवेगळी एक्झाम्पल घेतली तर वेगवेगळ्या एक्झाम्पल मध्ये तुम्हाला सेंट्रिपिटल फोर्सचं नेचर काय दिसणार आहे, वेगवेगळं दिसणार आहे. सो ऑल दीज एक्झाम्पल्स आर रिअल. हे एक्झाम्पल्स कसली आहेत, रिअल आहे. सो सेंट्रिपिटल फोर्स कसा असतो, रिअल. एक कन्सेप्ट क्लिअर करा तुमचा, सेंट्रिपिटल फोर्स इज अ रिअल फोर्स. द नेचर ऑफ सेंट्रिपिटल फोर्स इन अ डिफरंट एक्झाम्पल इज different or varied. Then next is centrifugal force. So centrifugal force, the force is pseudo force. हा कसला फोर्स आहे, pseudo force आहे. तुम्हाला डेफिनेशन येते, तुम्ही दोन्ही साइडला डेफिनेशन लिहू शकता, सेंट्रिपिटल सेंट्रिफ्युगल. सेकंड पॉइंट, दिस फोर्स इज रियल, सेंट्रिफ्युगल फोर्स इज अ pseudo force or the fictitious force or the imaginary force, याला तुम्ही म्हणू शकता. आता याच्यामध्ये ग्रॅव्हिटेशनल फोर्स, टेन्शन, नॉर्मल रिएक्शन येणार नाही, बिकॉज इट इज नॉट अ रिअल फोर्स. ओके, द फोर्स व्हिच कॅन नॉट अराइजेस फ्रॉम, हा कशामुळे येत नाही, ग्रॅव्हिटेशनल फोर्स मुळे, टेन्शन मुळे किंवा नॉर्मल रिएक्शन मुळे येत नाही. ओके, देन सेकंड पॉइंट, ऍक्ट्स इन बोथ इनर्शियल अँड नॉन इनर्शियल. तुमचा जो सेंट्रिपिटल फोर्स आहे हा मे बी नॉन एनर्शियल मध्ये पण येऊ शकतो, एनर्शियल मध्ये तर असतोच, पण मे बी एक्झिस्ट इन नॉन एनर्शियल. But this centrifugal force is only in a non-inertial frame of reference. Okay, acts only in a rotating frame, that is non-inertial frame of reference. Then this force is along radius towards the center. This is for a rotating body, so acts towards the axis of rotation. तुम्हाला जर रोटेटिंग बॉडी साठी लिहायचं असेल तर टुवर्ड्स द ऍक्सिस ऑफ रोटेशन असेल. जर सर्क्युलर मोशन साठी लिहायचं असेल तर अलॉंग द रेडियस टुवर्ड्स द सेंटर. इकडं अलॉंग रेडियस अवे फ्रॉम द सेंटर. देन दिस पॉइंट इज व्हेरी इम्पॉर्टंट, सेंट्रिपिटल फोर्स. सो सेंट्रिपिटल फोर्स इज FCP मॅग्निट्यूड म्हटलंय इथं. काय म्हटलंय, मॅग्निट्यूड. मॉड मध्ये आपण व्हॅल्यू पुटअप केली. सो दिस व्हॅल्यू इज mr ओमेगा स्क्वेअर और mv स्क्वेअर अपॉन r. तुम्हाला मी आताच सांगितलं, सर्क्युलर मोशन मधले कुठलं ऍक्सेलरेशन असतं, रेडियल और सेंट्रिपिटल ऍक्सेलरेशन. इट्स व्हॅल्यू इज v स्क्वेअर अपॉन r और अनदर व्हॅल्यू इज r ओमेगा स्क्वेअर. ओके, सो इन अ सर्क्युलर मोशन देयर इज अ radial acceleration in UCM, so v square upon r or r omega square. By using that two values of acceleration, mass into acceleration, जर acceleration ची तुम्ही ही value put केली r omega square, so we get centripetal force is equal to m omega square r. और जर तुम्ही v square upon r ही value put केली तर तुम्हाला मिळेल mv square upon r. Okay, so we get two formulas. So if we write this formula in terms of direction, जर तुम्ही मॅग्निट्यूड नाही घेतली ही FCP बार म्हटलं, बार, so in that case there is a minus sign because this force and this m omega square r bar, this radius vector is from center to position. What is the direction of radius vector? From center to position, and the direction of centripetal force is towards the center. So centripetal force and radius vector are opposite in direction. एकमेकांना कसे आहेत, अपोजिट. सो देयर इज अ मायनस साइन. इथं मायनस साइन येतं जर तुम्ही वेक्टर फॉर्म मध्ये फोर्स लिहायला गेला तर. ओके, सो वेक्टर फॉर्म मध्ये कसं येणार आहे, हा FCP बार इज इक्वल टू मायनस m ओमेगा स्क्वेअर r बार और मायनस mv स्क्वेअर अपॉन r इंटू r कॅप. ओके, सो दिस r कॅप इज द युनिट वेक्टर अलॉंग r. रेडियस मध्ये हा युनिट वेक्टर, सो मायनस साइन देण्यासाठी आपण त्याला इथं घेतलाय. देन इकडं मात्र तुमचा जो सेंट्रिफ्युगल फोर्स आहे हा कसा आहे, अवे फ्रॉम द सेंटर, सेंटर कडून लांब जाणार आहे, अवे फ्रॉम द सेंटर. अँड रेडियस वेक्टर पण त्याच्यावरच आहे. सो डायरेक्शन ऑफ r बार अँड FCF means centrifugal force are same. So there is a plus sign. FCF bar is equal to plus m omega square r bar or
प्लस mv² अपॉन r इंटू r कॅप. कळलं? सो डायरेक्शन ऑफ रेडियस वेक्टर अँड सेंट्रिफ्युगल फोर्स आर सेम, but the direction of centripetal force and radius vector are opposite. Okay, so this is the one difference. Then real force and has a real effects. सेंट्रिपिटल फोर्स जो आहे तो रिअल आहे आणि त्याचे जे इफेक्ट्स आहेत ते पण कसे आहेत, रिअल आहेत. दिस फोर्स इज सुडो फोर्स बट हॅज अ रिअल इफेक्ट. याला पण कधी कधी रिअल इफेक्ट आहेत, पण हा कसला आहे, सुडो फोर्स आहे. ओरिजिन ऑफ सेंट्रिपिटल फोर्स इज इंटरॅक्शन, व्हेरी इम्पॉर्टंट. रिअल फोर्स कशामुळे येतो, तर इंटरॅक्शन मुळे. सो सेंट्रिपिटल फोर्स इज अ रिअल फोर्स. इट ओरिजिन ऑफ सेंट्रिपिटल फोर्स इज अ इंटरॅक्शन बिटवीन टू ऑब्जेक्ट्स. दोन ऑब्जेक्टच्या इंटरॅक्शन मुळे येतो. हा विदाउट इंटरॅक्शन, हा विदाउट इंटरॅक्शन. सो देयर इज अ ओरिजिन ऑफ सेंट्रिफ्युगल फोर्स इज ड्यू टू इनर्शिया. हा कशामुळे येतोय, इनर्शिया. इनर्शिया मीन्स बॉडी मेंटेन इट्स स्टेट of rest or uniform motion. Body is meant, it opposes the motion. What is inertia? It opposes the motion. It does not arises from interaction. Okay. Then in inertial frame, centripetal force has to be included when the free body diagram are drawn. बघा, जेव्हा आपण इनर्शियल फ्रेम मध्ये फ्री बॉडी डायग्राम ड्रॉ करतो. फ्री बॉडी डायग्राम मीन्स बॉडीवरती किती फोर्स ऍक्ट आहेत. एक म्हणजे त्याचं वेट असतं, वरच्या बाजूला याच्या अपोजिट आपण काय घेतलंय, सो टेन्शनची डायरेक्शन कशी आहे, तर याला फ्री बॉडी डायग्राम म्हणतात. तुम्हाला येईल पुढं. तर फ्री बॉडी डायग्राम जर तुम्ही काढली तर सेंट्रिपिटल फोर्स येतो त्याच्यामध्ये, कधी पण इनर्शियल फ्रेम मध्ये असेल तर. इकडं इन इनर्शियल फ्रेम द ऑब्जेक्ट इनर्शियल मोशन अपियर्स ॲट सेंट्रिफ्युगल फोर्स इन रोटेटिंग फ्रेम. हा कुठे येणार आहे, तेच आपण वरती घेतले इनर्शियल नॉन इनर्शियल मध्ये. तसं हा जो सेंट्रिफ्युगल फोर्स आहे हा रोटेटिंग फ्रेम ऑफ रेफरन्स मध्ये येतो. इन इनर्शियल फ्रेम देयर इज नो सेंट्रिफ्युगल फोर्स. इनर्शियल फ्रेम मध्ये सेंट्रिफ्युगल, या इनर्शियल मध्ये तो फोर्स येणार नाही तिकडचा, पण सेंट्रिपिटल फोर्स इज अरायझेस इन नॉन इनर्शियल फ्रेम ऑल्सो. सेंट्रिपिटल फोर्स येऊ शकतो, पण सेंट्रिफ्युगल फोर्स इनर्शियल मध्ये येणार नाही. देन रोटेटिंग फ्रेम, बोथ सेंट्रिपिटल अँड सेंट्रिफ्युगल फोर्स हॅव टू बी इन्क्लुडेड इन फ्री बॉडी डायग्राम. जर तुम्ही फ्री बॉडी डायग्राम काढत असाल तर याच्यामध्ये दोन्ही फोर्स येऊ शकतात, सेंट्रिपिटल अँड सेंट्रिफ्युगल. बट इन इनर्शियल फ्रेम देयर इज ओनली ए centripetal force for a free body diagram. Okay, so this is the difference between centripetal force and centrifugal force. Then next examples of centrifugal force. आता तुम्हाला centripetal force ची एक्झाम्पल कळली कुठली, ग्रॅव्हिटेशनल फोर्स, स्ट्रिंग मधलं टेन्शन, इलेक्ट्रोस्टॅटिक फोर्स, ओके, फ्रिक्शन. So all these are the examples of the centripetal force. But what is the examples of a centrifugal force? आता centrifugal force पॉप्युलर एक्झाम्पल कुठलं, when car motion take a sudden turn. जर कारने तुमचा सडन टर्न घेतला, then passengers push towards the left. लेफ्टला जर तुमचे पॅसेंजर्स पुश झाले, तुमचा टर्न कुठे आहे, राईटला, तर पॅसेंजर्स कुठे पुश होतील, लेफ्टला. सो when car is moving along a curve or a circular road, then car take a turn in inward direction, then passengers pushed in outward direction. When a car in motion take a sudden turn towards left, then passengers in the car experience a outward push to right. This is due to centrifugal force acting on the passenger. आपला टर्न कुठे आहे, लेफ्टला, पण पॅसेंजर्स कुठे गेले, राईटला. जर तुम्ही राईटला टर्न होत असाल तर पॅसेंजर्स लेफ्टला जातील. सो आउटवर्ड फोर्स ऍक्टिंग ऑन दॅट पॅसेंजर्स. सो दिस इज वन एक्झाम्पल. अँड सेकंड इज the children is sitting in merry-go-round experience and outward force as the merry-go-round rotate about the vertical axis. merry-go-round माहिती आहे तुम्हाला. सो merry-go-round वरती जर merry-go-round वरती चिल्ड्रन्स आहेत तिथं, जेव्हा हा रोटेट होईल तेव्हा हे चिल्ड्रन्स कुठला फोर्स एक्सपिरियन्स करतात, आउटवर्ड फोर्स ऍक्टिंग ऑन that children when merry-go-round move in a
circular motion or in a rotating about its vertical axis. So त्या चिल्ड्रन वरती जो फोर्स ऍक्ट आहे तो एक्सपिरियन्स कुठं करतो, आउटवर्ड फोर्स, त्याला बाहेर ढकलतो. So that is the examples of a centrifugal force. So this is the examples. Or another example, earth is bulbous at its equator. तुम्हाला माहिती आहे अर्थचा शेप एक्झॅक्टली असा सर्क्युलर नाही. अर्थ इथं पोलला अशी थोडीशी फ्लॅट आहे आणि इक्वेटोरला काय बल्जेस. सो इट इज ड्यू टू ए सर्क्युलर मोशन. ही अर्थ एकदम फास्ट स्पीडने जेव्हा फिरते तेव्हा द bulgest at the equator and flat at the pole. It is due to centrifugal force. This is also examples of the centrifugal force. Okay, so centrifugal force. आता तुम्हाला इथे एक इम्पॉर्टंट नोट दिली आहे, सेंट्रिपिटल अँड सेंट्रिफ्युगल फोर्स डज नॉट constitute an action reaction pair. Centrifugal force is not a real force for a action reaction pair. Both force must be real. दोन्ही फोर्स जर रिअल असतील तर ते एकमेकांना कॅन्सल होतात. तुम्ही म्हणाल सेंट्रिपिटल आणि सेंट्रिफ्युगल फोर्स एकाच बॉडीवरती सर्क्युलर मोशन मध्ये ऍक्ट आहेत, मग ते एकमेकांना कॅन्सल का नाही होते. तर एक्झाम्पल ह्याचं तुम्हाला काय आहे, these forces are not cancelled to each other because one is real and another is pseudo. Therefore they are not cancelled to each other. ओके, लक्षात ठेवा. देन आता महत्वाचा पॉइंट आहे तुमच्या चॅप्टर मधला कुठलं, रेडियल ऍक्सिलरेशन. आताच आपण बघितलं युनिफॉर्म सर्क्युलर मोशन हे कसलं मोशन आहे, ऍक्सिलरेटेड मोशन आहे. का आहे ऍक्सिलरेटेड मोशन, तर सर्क्युलर मोशन मध्ये व्हेलॉसिटी कंटिन्युअसली बदलते. बरोबर आहे ना. यूसीएम मध्ये व्हेलॉसिटी बदलते का कॉन्स्टंट राहते, स्पीड कॉन्स्टंट राहतं आणि व्हेलॉसिटी चेंज होते. व्हेलॉसिटी का बदलते, त्याचं मॅग्निट्यूड बदलते का, नाही, मॅग्निट्यूड बदलत नाही. काय बदलतंय, डायरेक्शन. सो सर्क्युलर मोशन मध्ये व्हेलॉसिटीचं डायरेक्शन कंटिन्युअसली चेंज होतं म्हणून व्हेलॉसिटी बदलते आणि व्हेलॉसिटी चेंज झाली म्हणून त्याला कुठलं मोशन म्हणायचं, ऍक्सिलरेटेड मोशन. आता हे जे ऍक्सिलरेशन आहे त्याच्या नावातच आहे, हे ऍक्सिलरेशन कुठं असेल, व्हॉट इज द डायरेक्शन ऑफ ऍक्सिलरेशन, तर ऍक्सिलरेशनची डायरेक्शन अलॉंग रेडियस आहे म्हणून याला काय म्हणायचं, रेडियल ऍक्सिलरेशन. क्लिअर. सो इट इज अ रेडियल ऍक्सिलरेशन. लेट आता कन्सिडर करा, दिस इज अ सर्क्युलर मोशन, पार्टिकल इज रिव्हॉल्विंग अराउंड सर्क्युलर मोशन. दिस इज वाय ऍक्सिस, दिस इज एक्स ऍक्सिस. ओके, देन कन्सिडर दिस पॉइंट पी. पी हॅज अ कोऑर्डिनेट एक्स अँड वाय, दोन कोऑर्डिनेट आपण कन्सिडर केले. Then when particle is displaced from this position x पासून displaced झाला up to point P. So in the given time it makes some angle with center that is theta. त्याने angle बनवला theta. So we know the relation between theta and angular velocity. So that is theta is equal to omega t or omega is equal to theta upon t. Okay. Then if we draw the perpendicular from point P on x axis, that is Pm. When particle is reached at another point or when particle is at x, then it has velocity. इकडे त्याला velocity असणार आहे v. When particle reach at p, it has velocity v dash because the direction is not same. So change in velocity delta v is equal to v dash bar minus v bar. Final minus initial. Okay. So if there is a change in velocity, then there is obviously काय असणार आहे, acceleration. So that acceleration, आता त्याचं प्रूफ तुम्हाला 11th लाच झालंय बाय युजिंग कॅल्क्युलस मेथड. आपण कॅल्क्युलस मेथडने डेरिव्हेटिव्हनं डिस्प्लेसमेंट काढलं, डिस्प्लेसमेंट वरून व्हेलॉसिटी काढलं, व्हेलॉसिटी वरून ऍक्सेलरेशन काढलं आणि तुम्हाला व्हॅल्यू मिळाली a बार इज इक्वल टू मायनस आर बार ओमेगा स्क्वेअर. बघा ह्या पॉइंट साठी हे कसं आलं, कुठून आलं, त्यासाठी तुम्ही 11th एकदम लास्ट पॉइंट आहे आपण सर्क्युलर मोशन मध्ये घेतला बाय युजिंग कॅल्क्युलस मेथड. आर बार आपण डिटरमाइन केला होता इन टर्म्स ऑफ एक्स अँड वाय अँड देन वी फाइंड व्हेलॉसिटी अँड अगेन वी फाइंड द डेरिव्हेटिव्ह, देन वी गेट ऍक्सेलरेशन. त्याच्यासाठी तुम्ही तो पॉइंट रेफर करा. सो ए बार इज इक्वल टू मायनस आर बार ओमेगा स्क्वेअर. सो वी गेट दिस ऍक्सेलरेशन. सो दिस ऍक्सेलरेशन इज अलॉंग रेडियस. बघा इथं पण मायनस साइन आले, मी तुम्हाला आधीच सांगितलं होतं की हे मायनस आहे. रेडियस वेक्टर कुठून कुठे, फ्रॉम सेंटर टू पोझिशन. सो दिस इज द व्हॅल्यू और डायरेक्शन ऑफ आर बार अँड द डायरेक्शन ऑफ रेडियस वेक्टर. रेडियस वेक्टरची जी डायरेक्शन आहे
की डायरेक्शन सेंटर टू पोझिशन आणि ऍक्सेलरेशनची डायरेक्शन टुवर्ड्स द सेंटर, सो दॅट इज ऍक्सेलरेशन ए बार. So this acceleration and this radius vector are opposite to each other. Therefore, this is a minus sign. इकडे काय आलं? Minus sign आलं. So a bar is equal to minus r bar omega square. और हेच आपण असं लिहू शकतो. A bar is equal to minus v square upon r into r cap. Another formula. Okay? v square upon r. So दोन फॉर्म्युला वापरून आपण दोन फोर्सचे फॉर्म्युले तयार करतो. सो दिस इज द रॅडियल ऍक्सिलरेशन, लक्षात ठेवा. देन बघा इथं डायरेक्शन पण दाखवली. डायरेक्शन ऑफ रेडियस वेक्टर सेंटर टू पोझिशन and direction of acceleration is towards the center. Okay, so we get this formula. Formula is a is equal to minus r omega square. मायनस साइन आहे, सो इकडे तुम्हाला काय द्यावे लागतील? बार. ओके, सो इम्पॉर्टंट ऑफ द निगेटिव्ह साइन. निगेटिव्ह साइन काय आलं? निगेटिव्ह साइन इन द अबव इक्वेशन इंडिकेट दॅट द लिनियर ऍक्सेलरेशन ऑफ द पार्टिकल अँड द रेडियस वेक्टर आर इन अपोजिट डायरेक्शन. हे एकमेकांना कसे आहेत? अपोजिट आहेत. लक्षात ठेवा, हे एकमेकांना अपोजिट डायरेक्शन मध्ये आहेत. ओके, देन बघा आता हे दिसतंय का? So one important relation, so relation between linear velocity and angular velocity. So relation between linear velocity and angular velocity, v bar is equal to omega bar cross r bar. हे कसं आलं? हे पण आपण 11th ला बघितलं. याचं प्रूफ तुम्हाला 11th ला आहे. v bar is equal to omega bar cross r bar. Same as to s bar is equal to theta bar cross r bar. Vector form, तसा हा vector form. This is the relation between linear velocity and angular velocity. Okay, in a scalar form it is v is equal to r omega. v is equal to r omega. आणि vector form मध्ये v bar is equal to omega bar cross r bar. Okay, then acceleration आताच बघितलेलं आपण. a bar is equal to minus omega square r bar किंवा a bar a is equal to v square upon r. If we put the value of v is equal to r omega, v is equal to r omega किंवा omega is equal to v upon r ची व्हॅल्यू इथे टाकली तर तुम्हाला व्हॅल्यू मिळेल a is equal to v square upon r. सो तुम्हाला a च्या दोन व्हॅल्यू लक्षात ठेवायच्यात. कुठल्या व्हॅल्यू? a is equal to r omega square and a is equal to v square upon r. नंबर ऑफ टाइम वी यूज द मॅग्निट्यूड ओनली. बऱ्याच वेळा आपण मॅग्निट्यूड यूज करतो आणि ए च्या ह्या व्हॅल्यू लक्षात ठेवा. देन अजून कुठलं? v इज इक्वल टू आर ओमेगा. हे एक रिलेशन लक्षात ठेवा. रिलेशन बिटवीन लिनियर व्हेलॉसिटी अँड अँग्युलर व्हेलॉसिटी. देन s इज इक्वल टू आर थीटा. हे पण रिलेशन स्केलर मध्ये. बार मध्ये थीटा बार क्रॉस आर बार. तसे हे पण v बार इज इक्वल टू ओमेगा बार क्रॉस आर बार. ओके, सो दीज आर नंबर ऑफ रिलेशन्स. सो आपण आता या ठिकाणी थांबतोय. आज आपण सेंट्रिपिटल फोर्स, सेंट्रिफ्युगल फोर्स, मोस्ट इम्पॉर्टंट टॉपिक स्टडी केलाय. त्याच्यातला डिफरन्स पण सांगितलाय तुम्हाला आणि प्लस सेंट्रिपिटल ऍक्सिलरेशन, त्यालाच कुठलं ऍक्सिलरेशन म्हणतात? रॅडियल ऍक्सिलरेशन असं म्हणतात. तो पॉइंट आपण स्टडी केलेला आहे. तर आता याच्यानंतर जो पुढचा पॉइंट आहे सेंट्रिपिटल ऍक्सिलरेशनची डेफिनेशन आहे. काय? सेंट्रिपिटल ऍक्सिलरेशन अलॉंग रेडियस टुवर्ड्स द सेंटर. तुम्हाला इथं वेगवेगळ्या डायग्राम काढून दाखवलेला आहे. एसी न पण दाखवतात कधी कधी, एसी किंवा ए आर न पण दाखवतात. सेंट्रिपिटल, सेंट्रिफ्युगल. तसं सेंट्रिपिटल ऍक्सिलरेशन एसी किंवा ए आर. व्हीटी टँजेन्शियल व्हेलॉसिटी, आर रेडियस, अँग्युलर स्पीड. तर तुम्हाला ह्या टर्म्स सगळ्या इथं दिलेल्या आहेत. देन सेंट्रिपिटल ऍक्सिलरेशन. सो ऍक्सिलरेशनला सेंट्रिपिटल का म्हणायचं? बिकॉज इट इज अलॉंग द रेडियस टुवर्ड्स द सेंटर, म्हणून याला म्हणायचं सेंट्रिपिटल ऍक्सिलरेशन. ओके, क्लिअर? देन तुम्हाला आता सांगितलं इफ देयर इज चेंज इन व्हेलॉसिटी देन वी गेट ऍक्सिलरेशन. सेंट्रिपिटल फोर्स. आता सेंट्रिपिटल ऍक्सिलरेशन वरून सेंट्रिपिटल फोर्स. द पुढचा जो पॉइंट आहे बँकिंग ऑफ रोड, तो आपण उद्याच्या लेक्चरला स्टडी करूया. ओके, सो थँक्यू.
तुम्हाला नोट्स याच्या PDF च्या फॉर्म मध्ये पाठवते, तर नोट्स बघा तुम्ही.